माझं एकच मत आहे की या जगामध्ये जगत असताना उद्याच्या काळामध्ये कुणीही मला गद्दार म्हणलं नाही पाहिजे। माझं एकच मत आहे की या जगामध्ये जगत असताना उद्याच्या काळामध्ये कुणीही मला गद्दार म्हणलं नाही पाहिजे। एवढीच माझ्यासारख्याची इच्छा आहे। जेव्हा आजोबा आजारी असतात, आजोबांचं वय झालेलं असतं, नाहीतर आजोबा लढत असतात, त्यांना एकटंच लढायला सोडून देऊन नातू पळून गेला असं मला उद्या जाऊन कुणी बोलू नये या हेतूतून आणि महाराष्ट्राचा खरा महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी तिथं मी लढत आहे आणि या हेतूतून आम्ही प्रामाणिकपणे लढत आहोत। आणि हे सर्व इतर नेते जर भाजपमध्ये गेले तर मला एका गोष्टीचा विश्वास वाटतो, येत्या काळामध्ये म्हणजे 2024ला जे आमदार अधिवेशनामध्ये येतील त्यातले 70% जास्त चेहरे हे नवीन असतील आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे सामान्य कुटुंबातले असतील। पवारसाहेबसुद्धा येत्या काळामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहेत आणि 2024ला खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक हे अधिवेशनामध्ये जातील असा विश्वास मला तरी वाटतो।